So we'll start the discussion regarding the topic that we have initiated in the last lecture, that is thermodynamics. And whatever the terms which have been used in the study of the thermodynamics, so already up till last lecture, we have discussed almost all the terms which are required to study the concepts of the thermodynamics. So now in the today's lecture, we are going to just discuss some laws of the thermodynamics. Basically, we know that there are three major laws of thermodynamics, and one more law is there, that is Zeroth law of the thermodynamics. म्हणजेच त्याला आपण काय म्हणू शकतो की there are four laws of the thermodynamics, and in today's lecture we have to discuss all the four laws of the thermodynamics. And after completion of the discussion of laws of the thermodynamics, we will just move to the last point of this topic, that is Carnot cycle and its efficiency. ठीक आहे, तर आपण झेरोथ लॉ पासून डिस्कशन सुरू करूया, थर्ड लॉ पर्यंत जाऊया आणि इथं आजचं लेक्चर संपूया. आणि मग काय करूया की उद्याच्या लेक्चरला राहिलेलं जे डिस्कशन आहे ते कंटिन्यू करूया. ठीक आहे, so let us start the discussion regarding the laws of the thermodynamics. So very first law of thermodynamics is the Zeroth law of the thermodynamics. Zeroth law of the thermodynamics. तर Zeroth law असं म्हणल्यानंतर आपल्याला असं वाटतं की जनरली दॅट वुड बी द व्हेरी फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स असं वाटतं आपल्याला. म्हणजे फर्स्ट लॉ जे मांडले गेले, तीन लॉज मांडल्या गेल्यानंतर मग ऍक्च्युअली झेरोथ लॉचं जे स्टेटमेंट आहे ते मांडलं गेलं. आणि मग याच्यानंतर मग याला फोर्थ लॉ म्हणायचं का दुसरं काय याला नाव द्यायचं, तर याच्याविषयी सायंटिस्टच्या मनामध्ये बरंचसं कन्फ्युजन होतं. आणि फायनली या लॉला ना झेरोथ लॉ असं नाव दिलं गेलं, झेरोथ लॉ. काही जणांनी सुचवलेला फोर्थ लॉ म्हणा, पण हे सगळं जे कन्क्लुजन आहे याच्यातून मग बाहेर पडून काय झालं की झेरोथ लॉ हे जे नाव आहे तर ते दिलं गेलं. तर झेरोथ लॉ जो आहे, तर झेरोथ लॉ जनरली हा कशाच्या संदर्भात आहे, तर इट इज रिलेटेड टू द इक्विलिब्रियम ऑफ द थर्मोडायनामिक सिस्टम्स. इट इज रिलेटेड टू द इक्विलिब्रियम ऑफ द थर्मोडायनामिक सिस्टम्स. तर त्या लॉचं जर स्टेटमेंट आपण बघितलं तर स्टेटमेंट काय केलंय की सपोज देर आर थ्री सिस्टम्स ए, बी अँड द सी. सपोज दीज आर द थ्री सिस्टम्स, these are the three thermodynamic systems. And statement काय सांगते झेरोथ लॉचं बघा, if thermodynamic system A is in equilibrium with the B, if system A is in equilibrium with the B and system B is also in equilibrium with the C, then A and C are in equilibrium. म्हणजे काय सांगितलं की A आणि B हा जर इक्विलिब्रियम मध्ये असेल आणि B आणि C हा पण इक्विलिब्रियम मध्ये असेल तर ए आणि सी हा सुद्धा इक्विलिब्रियम मध्येच असतो. सो दिस इज द झेरोथ लॉ ऑफ द थर्मोडायनामिक्स. सो इट इज रिगार्डिंग द काय असेल की इक्विलिब्रियम, दॅट इज थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम. म्हणजे इथं काय म्हटलं, इफ सिस्टम ए इज इन थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम विथ द बी अँड बी इज इन थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम विथ द सी, देन सी इज इन थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम विथ ए मध्ये असतो. आता आणखीन एक स्टेटमेंट दिले बघा, झेरोथ लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स स्टेट्स दॅट इफ two thermodynamic systems are each in thermal equilibrium, are each in thermal equilibrium with the third one, are each in thermal equilibrium with the third one, then they are thermal equilibrium with each other. Then they are thermal equilibrium with each other. म्हणजे फॉर एक्झाम्पल ए आणि सी ह्या दोन सिस्टम आहेत, तर हा ए बी बरोबर इक्विलिब्रियम मध्ये आहे आणि सी बी बरोबर इक्विलिब्रियम मध्ये आहे. तर या कंडिशन मध्ये ए आणि सी हे दोघं सुद्धा काय की इक्विलिब्रियम मध्ये असतात. सो दिस इज अबाउट द झेरोथ लॉ ऑफ द थर्मोडायनामिक्स. त्याच्यावरती आपण फार काही वेळ डिस्कशन करणार नाही, बिकॉज वी हॅव टू जस्ट डिस्कस ओव्हर द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. तर थोडंसं आपण काय करूया की फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स कडे डिस्कशन करायला सुरुवात करू. कारण फर्स्ट लॉ, सेकंड लॉ अँड द थर्ड लॉ, दीज थ्री लॉज वी हॅव टू डिस्कस इन डिटेल. त्याच्यात थर्ड लॉ सुद्धा जो आहे तो खरं तर आपण या टॉपिक मध्ये फार डिटेलमध्ये डिस्कस करणार नाही, बट इन द नेक्स्ट टॉपिक वी विल डिस्कस अबाउट द थर्ड लॉ. इथं फक्त मेन्शन करूया की थर्ड लॉ काय आहे. पण इथं आता फर्स्ट लॉ आणि सेकंड लॉ जो आहे तो थोडंसं डिटेलमध्ये बघूया की कुठल्या कुठले स्टेटमेंट्स या दोन लॉच्या बाबतीमध्ये ऍक्च्युअली मांडलेले आहेत. तर फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स जो आहे, इट इज ऑल्सो कॉल्ड एज कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी, और इट इज ऑल्सो कॉल्ड एज प्रिन्सिपल ऑफ द कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. म्हणजेच काय, फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स इज ऑल्सो कॉल्ड ऍज प्रिन्सिपल ऑफ द कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. म्हणजे याला फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स असं पण म्हणतात, किंवा इन अनदर वे we can call to this law as a principle of conservation of energy. See, this law can be stated in a different ways. In different ways, वेगवेगळ्या पद्धतीने हा लॉ आपल्याला स्टेट करता येतो.
खूप वेगवेगळे स्टेटमेंट्स आहेत, बट ऑल दी स्टेटमेंट मीन्स सेम. हे सगळ्या स्टेटमेंटचं जे मिनिंग आहे तर ते मिनिंग बेसिकली काय आहे की सेमच येतं. आणि त्याच्यामुळे स्टेटमेंट जरी वेगवेगळ्या पद्धतीने मांडले असतील तरी पण यू नीड नॉट टू बी कन्फ्युज्ड, बिकॉज ऑल दी स्टेटमेंट गिव्ह द सेम मिनिंग. तर सगळ्याचं मिनिंग जे आहे तर ते मिनिंग काय होतंय की सेम येते. आणि त्याच्यामुळे आपण फक्त काय करूया की वेगवेगळे स्टेटमेंट्स कुठले आहेत फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्सची किंवा प्रिन्सिपल ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जीची, तर ते स्टेटमेंट बघूया आणि त्याच्यानंतर मग आपण पुढे जाऊया. सी, वन ऑफ द व्हेरी फेमस स्टेटमेंट दॅट वी नो सिन्स वी हॅव बीन स्टडीइंग द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स, 11वी-12वीला कुठेतरी झाला असेल फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स, तेव्हापासून आपल्याला अगदी फेमस स्टेटमेंट आहे फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स, ते तुम्हाला माहिती ते म्हणजे कुठलं, एनर्जी नायदर बी क्रिएटेड नॉर बी डिस्ट्रॉयड दो इट मे बी कन्वर्टेड इनटू वन फॉर्म टू द अनादर फॉर्म. म्हणजे एनर्जी तयारही करता येत नाही, नष्टही करता येत नाही, जरी त्याचं एका फॉर्म मधून दुसऱ्या फॉर्म मध्ये कन्वर्ट करता येत असलं तरी. म्हणजेच काय की हा सगळ्यात फेमस लॉ आहे, आपल्याला माहिती आहे त्याचं स्टेटमेंट. तर काही एनर्जी कॅन नायदर बी क्रिएटेड नॉर डिस्ट्रॉयड दो इट मे बी कन्वर्टेड फ्रॉम one form to the another form. So this is one of the very famous statement of the first law of the thermodynamics. So this same law we can state with the help of some other statements. तर अजून याचे वेगवेगळे स्टेटमेंट्स आहेत ते पण बघूया. तर याच्यात दुसरं एक स्टेटमेंट आहे ते म्हणजे काय की when a quantity of one kind of energy disappears, when a quantity of one kind of energy disappears, then an equivalent amount of another kind of energy appears. An equivalent of another kind of energy appears. म्हणजे सिंपल जर सांगायचं म्हटलं, कुठेतरी खड्डा पडला याचा अर्थ काय झाला होता, खड्ड्यातली माती काढून कुठेतरी ढेगारा बनवलेला आहे. म्हणजेच काय की थोडक्यात काय की when one kind of energy disappears then equivalent of another kind of energy appears. म्हणजे एक प्रकारची जर एनर्जी डिसअपिअर झाली तर त्याच प्रमाणामध्ये दुसऱ्या प्रकारची एनर्जी काय होती नेचरमध्ये अपिअर होते. म्हणजे थोडक्यात फायनली काय म्हणू शकतो, टोटल अमाऊंट ऑफ एनर्जी इन द युनिवर्स रिमेन्स सेम. नॉट ओनली अमाऊंट ऑफ एनर्जी, पण त्याला काय म्हणू शकतो, टोटल अमाऊंट ऑफ मास आणि एनर्जी ऑफ एन आयसोलेटेड सिस्टम रिमेन्स सेम. म्हणजे हे तिसरा लॉ होतो ऍक्च्युअली. बघा दुसरा लॉ काय सांगितलं आपण, व्हेन ए क्वांटिटी ऑफ वन काइंड ऑफ एनर्जी डिसअपिअर्स देन an equivalent amount of another kind of energy appears. ठीक आहे. आणि तिसरा लॉ जो आहे तो म्हणजे की टोटल अमाऊंट ऑफ मास अँड एनर्जी ऑफ एन आयसोलेटेड सिस्टम, टोटल अमाऊंट ऑफ मास अँड एनर्जी ऑफ एन आयसोलेटेड सिस्टम रिमेन्स कॉन्स्टंट. म्हणजे काय असेल की युनिव्हर्स मधलं किंवा एका सिस्टम मधलं जे टोटल अमाऊंट ऑफ मास आणि एनर्जी आहे त्याचं जर आपण मल्टिप्लिकेशन केलं तर ते काय राहणार आहे, ती जी व्हॅल्यू आहे तर ती व्हॅल्यू कॉन्स्टंट राहणार. सो दिस इज अगेन द अनदर वे ऑफ द रिप्रेझेंटेशन ऑफ द फर्स्ट लॉ ऑफ द थर्मोडायनामिक्स. अगेन देर आर सम अदर रिप्रेझेंटेशन, आणखीन काही आहेत. त्याच्यामध्ये आणखीन एक स्टेटमेंट आहे ते पण इम्पॉर्टंट आहे. तर ते काय बघा, इट इज नॉट पॉसिबल फॉर एनी मशीन टू प्रोड्यूस वर्क विदाउट कन्झ्युमिंग एनर्जी. दिस इज ऑल्सो ए स्टेटमेंट ऑफ द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. काय, इट इज नॉट पॉसिबल फॉर any kind of machine to produce work without consuming energy. म्हणजे कुठल्याही प्रकारची एनर्जी कन्झम्पशन न करता वर्क होणं पॉसिबल नाही. म्हणजे आपण पण तसंच घेऊ शकतो बघा. म्हणजे कुठल्याही प्रकार जर तुम्ही स्टडी केला किंवा स्टडी केला नाही तर तुम्हाला अंडरस्टँडिंग होईल, असं आहे का नाही. सो अंडरस्टँडिंग इट इज नॉट पॉसिबल विदाउट एनी एफर्ट्स. सो यू शुड हॅव टू टेक सम एफर्ट्स. म्हणजे एखादी गोष्ट जर तुम्हाला समजून घ्यायची असेल तर आपल्याला काहीतरी एफर्ट्स घ्यावे लागतील. तसंच येत आहे. म्हणजेच काय की इट इज नॉट पॉसिबल फॉर एनी मशीन टू प्रोड्यूस वर्क विदाउट कन्झ्युमिंग एनर्जी. एनर्जी न कंझ्युम होता किंवा एनर्जीचं कंझम्पशन न होता अशी कुठलीच मशीन नाही की विदाउट एनर्जी कंझम्पशन ते मशीन काम करते. नाही होऊ शकत. म्हणजे आपली गाडी आहे, टू व्हीलर आहे, तुम्ही म्हणणार विदाउट पेट्रोल टू व्हीलर चालते, नाही पॉसिबल आहे का, नाही. तुम्ही म्हणणार आहेत की आता गाड्या निघालीत इलेक्ट्रिक चार्जिंग, पण इलेक्ट्रिक चार्जिंगची तिथे आपण एनर्जी त्याला दिलेली आहे. म्हणजेच विदाउट वर्क, म्हणजेच किंवा काय म्हणू शकतो की कुठलंच मशीन हे एनर्जी कन्झम्पशन केल्याशिवाय काम करू शकत नाही. म्हणजे ज्या काही गाड्या आहेत आपल्याकडे, त्याला जे काही इंजिन्स आहेत त्या प्रत्येकाला एनर्जी आपण सप्लाय करतो त्या इंजिनला. अँड वन्स द इंजिन गेट्स एनर्जी देन ओनली इंजिन वर्क अँड इंजिन जस्ट ऑपरेट्स. तर ते इंजिन ऑपरेट होतं. म्हणजेच काय की जगामध्ये असं कुठलंही मशीन नाही की जे
विदाउट एनर्जीचं वर्क करू शकतं. तसंच आहे आपलं पण तसं आहे की जगामध्ये अशा कुठल्याच गोष्टी नाहीत की ज्या आपण एफर्ट्स न घेता, अभ्यास न करता आपल्याला समजू शकतील नाहीत. तर आपल्या बाबतीत काय आणि या युनिव्हर्स मधल्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत काय, थर्मोडायनामिक रिमेन्स सेम. थर्मोडायनामिक हे सारखंच राहिलेलं आहे. ठीक आहे. आणखीन एक शेवटचा एक प्रकार आहे स्टेटमेंटचा, तो म्हणजे बघा, द टोटल एनर्जी ऑफ द युनिव्हर्स रिमेन्स कॉन्स्टंट. हे पाठीमागे पण आपण डिस्कस केलं की युनिव्हर्स मध्ये जेवढी एनर्जी युनिव्हर्स तयार होताना होती तेवढीच एनर्जी आता पण आहे. म्हणजेच काय की देर इज अ नो लॉस or no gain in the total energy of the universe. Whatever the energy we had at the time of the formation of universe, same amount of energy is present nowadays. तेवढीच एनर्जी आता पण आहे. म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ झालेली नाही किंवा कुठल्याही प्रकारचं कमी झालेली नाही. तर एनर्जी रिमेन्स कॉन्स्टंट. म्हणून आपण पहिलं स्टेटमेंट मध्ये बघितलं होतं की जेवढी एनर्जी डिसअपिअर होती तेवढ्या इक्विव्हॅलंट मध्ये एनर्जी अपिअर होते दुसऱ्या फॉर्म मध्ये. म्हणजेच काय की एनर्जी ही नष्ट होत नाही, डिस्ट्रॉय होत नाही, तयार करता येत नाही, त्याचं फक्त एका फॉर्म मधून दुसऱ्या फॉर्म मध्ये कन्व्हर्जन करता येतं. सो दिस इज अबाउट द फर्स्ट लॉ ऑफ द थर्मोडायनामिक्स. ठीक आहे. So this first law of thermodynamics we could explain with the help of mathematical expression. तर mathematical expression देऊन पण तो जो फर्स्ट लॉ आहे त्याला आपण स्टेट करू शकतो. तर ते कसं बघा, Q इज इक्वल टू डेल्टा ई प्लस डब्ल्यू. Q इज इक्वल टू डेल्टा ई प्लस डब्ल्यू. आता ह्याच्यातला Q जो आहे तो काय की हीट ऍब्झॉर्ब्ड बाय द सिस्टम. हीट ऍब्झॉर्ब्ड बाय द सिस्टम. आणि डब्ल्यू काय की वर्क डन बाय द सिस्टम. वर्क डन बाय द सिस्टम. आणि डेल्टा ई काय की चेंज इन इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टम. मी वहीन पेन का घेऊन बसा म्हटलं तर असे जे एक्सप्रेशन्स आहेत ते तुम्ही लिहून घेत सांगा. तर फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स इट कॅन बी एक्सप्रेस्ड बाय द मॅथमॅटिकल स्टेटमेंट दॅट इज Q इज इक्वल टू डेल्टा ई प्लस डब्ल्यू. याच्यातला Q जो आहे तो Q काय आहे, हीट ऍब्झॉर्ब्ड बाय द सिस्टम. डब्ल्यू जो आहे तो वर्क डन बाय द सिस्टम. आणि डेल्टा ई काय की चेंज इन इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टम. ठीक आहे. तर या फॉर्म्युलानुसार आपण काय करू शकतो की वी कॅन कॅल्क्युलेट द काय म्हणजे काय आपण हीट जे आहे ते अमाऊंट ऑफ हीट जे आहे ते काय करू शकतो, कॅल्क्युलेट करू शकतो. सो दिस सेम एक्सप्रेशन कॅन बी एक्सप्रेस्ड ॲज सच. असं पण आपण लिहू शकतो, डेल्टा ई इज इक्वल टू काय Q मायनस डब्ल्यू. म्हणजे फक्त काय केलं, इंटरचेंज केलं, ह्याच्या टर्म्स आहेत तर त्या टर्म्स फक्त इंटरचेंज केल्या आणि डेल्टा इज इक्वल टू Q मायनस डब्ल्यू. पण ऍक्च्युअली बघा, थर्मोडायनामिक साइन कन्व्हेन्शन जे आहे त्याला आपण आयोपॅक कन्व्हेन्शन असं म्हणतो. तर ते थर्मोडायनामिक साइन कन्व्हेन्शन नुसार हे ऍक्च्युअली फॉर्म्युला असा आहे, डेल्टा इज इक्वल टू Q प्लस डब्ल्यू. डेल्टा इज इक्वल टू Q प्लस डब्ल्यू. आता तुम्ही म्हणा डेल्टा इज इक्वल टू Q प्लस डब्ल्यू का, आता त्याचं मी रिझन सांगतो. प्लस Q इंडिकेट दॅट heat absorbed by the system. Heat absorbed by the system. मायनस Q काय की heat lost by the system. ठीक आहे. अँड मायनस डब्ल्यू हे काय असेल की वर्क डन बाय द सिस्टम. वर्क डन बाय द सिस्टम. सिस्टमने वर्क जर केलं तर ते मायनस डब्ल्यू. आणि प्लस डब्ल्यू काय की वर्क डन ऑन द सिस्टम. तर आता हे जे काही थर्मोडायनामिक्सचा लॉ आहे तर याला खूप लिमिटेशन्स आहेत, बरेचसे लिमिटेशन्स आहेत. आणि ते जे लिमिटेशन्स आहेत दॅट बिकेम द बेसिस ऑफ द सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. आता तत्पूर्वी आपण काय करू की कुठले कुठले लिमिटेशन्स आहेत फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्सला हे थोडंसं बघूया. कारण काय आहे की फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स मध्ये काहीतरी लिमिटेशन्स होते आणि म्हणून सेकंड लॉ जो आहे तो सेकंड लॉ डेव्हलप केला गेला किंवा सेकंड लॉ जो आहे तो इन्व्हेंट केला गेला. सो व्हॉट आर द लिमिटेशन्स इन द फर्स्ट लॉ, सो दॅट विल डिस्कस फर्स्ट अँड देन विल गो टू द सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. व्हॉट आर द स्टेटमेंट्स ऑफ सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स, तर तो आपण नंतर डिस्कस करायचं. आता फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स जो आहे त्याचं पहिलं जे लिमिटेशन आहे तर त्यानं ते काय सांगितलं की फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स डझंट टेल अस why spontaneous process proceeds in one direction not in opposite direction. म्हणजे आपल्याला माहिती की ऑल दी स्पॉन्टेनियस प्रोसेसेस आर इरिव्हर्सिबल. म्हणजे दे आर प्रोसिडिंग बाय ओनली वन डायरेक्शन नॉट इन द अपोजिट डायरेक्शन. म्हणजे जर वरतून खाली पाणी पडते तर खालून वरती पाणी स्पॉन्टेनियसली जाणार नाही. म्हणजेच काय की दिस प्रोसेस प्रोसीड्स इन वन डायरेक्शन. लक्षात आलं मी काय सांगतोय. लिमिटेशन पहिलं काय झालं फर्स्ट लॉचं, इट डझंट टेल अस why spontaneous process proceeds in one direction and not in another or opposite direction. Opposite direction का प्रोसीड होत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरं जे आहे दुसरा जो लॉ आहे तो म्हणजे काय की
इट डझंट प्रोव्हाइड प्रॅक्टिकल प्रोबॅबिलिटी ऑफ एनी प्रोसेस. इट डझंट प्रोव्हाइड प्रॅक्टिकल प्रोबॅबिलिटी ऑफ एनी प्रोसेस, म्हणजे कुठलीही प्रोसेस प्रॅक्टिकली पॉसिबल आहे का नाही याच्याविषयी कुठल्याही प्रकारचं एक्सप्लेनेशन आपल्याला फर्स्ट लॉ मध्ये बघायला मिळत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर याचं तिसरं लिमिटेशन आहे की दिस लॉ डझंट पुट एनी रेस्ट्रिक्शन्स ऑन द सोर्स ऑफ हीट and its a direction of flow. This law doesn't put any restrictions on the source of heat and its a direction of flow. हीटचा सोर्स जो आहे आणि त्या हीटचे जे फ्लोचे डायरेक्शन आहे याच्यावरती कुठल्याही प्रकारचं रेस्ट्रिक्शन आपल्याला फर्स्ट लॉ नुसार लावता येत नाही किंवा त्याच्याविषयी कुठल्याही प्रकारचं एक्सप्लेनेशन इथं दिलेलं नाही. देन फर्स्ट लॉ डझंट गिव्ह इन्फॉर्मेशन अबाउट स्पॉन्टेनिटी, देन द डायरेक्शन अँड द एक्सटेंट ऑफ केमिकल चेंजेस. म्हणजे केमिकल चेंज हा कुठल्या वेनं होईल, कुठल्या डायरेक्शन होईल आणि किती प्रमाणावरती होईल, तर ह्याच्याविषयी कुठलं एक्सप्लेनेशन आपल्याला फर्स्ट लॉ मध्ये बघायला मिळत नाही. म्हणजेच काय की फर्स्ट लॉ डझंट गिव्ह एनी इन्फॉर्मेशन अबाउट स्पॉन्टेनिटी, डायरेक्शन अँड एक्सटेंट ऑफ केमिकल चेंजेस. स्पॉन्टेनिटी, डायरेक्शन अँड द एक्सटेंट ऑफ केमिकल चेंजेस. And the last one of the very important drawback or limitation of the first law is that it doesn't give any idea about convertibility of one form of energy into the another form. म्हणजेच काय की it unable to state condition under which absorbed energy converted into the work. म्हणजे किती एनर्जीचं वर्क मध्ये कन्व्हर्जन होणार याच्याविषयी कुठल्याही प्रकारचं एक्सप्लेनेशन फर्स्ट लॉ मध्ये दिलेलं नाही. फक्त त्याने काय सांगतं की एनर्जी neither be created nor be destroyed, it can be converted into one form into the another. एवढं सांगते. पण how much amount of the energy get converted into the work, तर त्याच्याविषयी एक्सप्लेनेशन जे आहे ते आपल्याला फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स मध्ये मिळत नाही. म्हणजेच काय, इट डझंट गिव्ह एनी आयडिया अबाउट कन्व्हर्टेबिलिटी ऑफ वन फॉर्म ऑफ एनर्जी इनटू द अनादर फॉर्म. म्हणजेच काय की इट इज अनेबल टू or it unable to state condition under which absorbed heat energy converted into the work. So these are the series of limitations of the first law of thermodynamics. तर हे जे सगळे आहेत ना, हे सगळे, so these are the series of limitations of the first law of the thermodynamics. हे first law of thermodynamics चे limitations आहेत. And these inabilities of the first law of thermodynamics forms the basis of the second law of thermodynamics. तर या गोष्टी ज्या आहेत या फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स न सांगता आल्या नाहीत आणि म्हणून मग काय झालं की सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स जो आहे तो ऍक्च्युअली उदयास आला किंवा तो जो लॉ आहे तर तो लॉ मानला गेला. तर सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स ऍक्च्युअली काय आहे तर याच्यावरतीच आपली कार्नोट सायकल जी आहे ती वर्क करते. त्याच्यामुळे आपण सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स थोडंसं स्टेटमेंट बघूया आणि मग थर्ड लॉ आपण थोडंसं ओझरता बघूया, म्हणजे जेणेकरून उद्याच्या लेक्चरला आपल्याला कार्नोट सायकल जी आहे ती डिस्कस करता येऊ शकते. ठीक आहे. तर सेकंड लॉ जो आहे तर तो काय सांगतो बघा, हीट कॅनॉट, आता सेकंड लॉ आपल्याला माहिती आहे इट इज रिलेटेड टू द एंट्रॉपी. एंट्रॉपीच्या रिलेटेड सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स आहे. ठीक आहे. तर त्याचे पण भरपूर स्टेटमेंट आहेत. ऍज लाईक अ फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स देयर आर डिफरंट स्टेटमेंट्स इन द सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. तर सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स मध्ये पण वेगवेगळे स्टेटमेंट्स आहेत. ते स्टेटमेंट्स कुठले कुठले ते पण आपण बघूया. तर सगळ्यात पहिलं जे स्टेटमेंट आहे ते म्हणजे काय की हीट कॅनॉट पास ऑफ इट्स ओन अकॉर्ड फ्रॉम ए कोल्डर बॉडी टू द हॉटर बॉडी. हॉटर टू कोल्डर होतं बट कोल्डर टू हॉटर बॉडी होत नाही. म्हणजेच हीट कॅनॉट पास ऑफ इट्स ओन अकॉर्ड फ्रॉम कोल्डर बॉडी टू द हॉटर बॉडी. हे जनरल एक ऑब्झर्वेशन आहे असं म्हणूया आपण थोडक्यात त्याच्यामध्ये. देन आणखीन एका वेन आपण इथं हे करू शकतो, स्टेट करू शकतो, ते म्हणजे काय की ऑल नॅचरली ऑकरिंग प्रोसेसेस टेंड टू प्रोसीड इन अ डायरेक्शन in which equilibrium will takes place. काय की all naturally occurring processes tend to proceed in a direction in which equilibrium will takes place. म्हणजे सगळ्या ज्या नॅचरली ऑकरिंग प्रोसेस आहेत तर त्याचा टेंड कुणीकडे आहे की जाण्याचा, तर ज्या बाजूला इक्विलिब्रियम तयार होईल तर त्या बाजूला काय होईल की ती प्रोसेस जास्त करून होते. म्हणजे द नॅचरल प्रोसेसेस टेंड टू प्रोसीड इन अ डायरेक्शन इन विच इक्विलिब्रियम विल टेक्स प्लेस. ठीक आहे. अजून याच्यामध्ये आणखीन एक जे स्टेटमेंट आहे ते म्हणजे काय की एव्हरी नॅचरल प्रोसेस लीड्स टू द डिसिपेशन ऑफ एनर्जी. म्हणजे कुठल्याही नॅचरल प्रोसेस आहेत त्याच्यामध्ये एनर्जीचं वेस्टेज होतं असं म्हटलेलं आहे. म्हणजेच काय की एनर्जी कॅनॉट बी कम्प्लिटली कन्व्हर्टेड इन टू वर्क. म्हणजे सगळ्या नॅचरल प्रोसेसमध्ये एनर्जीचं कन्व्हर्जन कम्प्लिटली वर्क मध्ये होत नाही. म्हणजेच काय की
there is a dissipation of energy in the every natural process. There is a dissipation of energy in the every natural process. Dissipation म्हणजे काय की वेस्टेज ऑफ एनर्जी. देर इज अ वेस्टेज ऑफ एनर्जी इन द एव्हरी नॅचरल प्रोसेस. म्हणजे काय की एनर्जी कॅनॉट बी कम्प्लिटली कन्वर्टेड इन टू वर्क. एनर्जी कॅनॉट बी कम्प्लिटली कन्वर्टेड इन टू वर्क. हे सुद्धा सेकंड लॉचं स्टेटमेंट आहे. एंट्रॉपी आपण डिस्कस करणार आहे तर तेच आहे. त्याच्या संदर्भातच ऍक्च्युअली काय की हे स्टेटमेंट आहे. ठीक आहे. आणखीन एक इंटरेस्टिंग स्टेटमेंट आहे ते म्हणजे काय की इट इज इम्पॉसिबल फॉर ए सेल्फ ऍक्टिंग मशीन टू कन्वे हीट फ्रॉम ए बॉडी ॲट लो टेम्परेचर टू द बॉडी ॲट हायर टेम्परेचर. म्हणजे आपण जे पहिलं स्टेटमेंट बघितलं हे स्टेटमेंट आणि हे स्टेटमेंट काय की सारखंच आहे, फक्त थोडस वेगळ्या पद्धतीने मांडलेलं आहे. काय सांगितलंय? इट इज इम्पॉसिबल फॉर a self-acting machine to convey heat from a body at low temperature to the body at higher temperature without the aid of any external agency. म्हणजे कुठल्या एक्सटर्नल एजन्सीचा मदत न घेता हायर टेम्परेचर कडून लोअर टेम्परेचर कडून हायर टेम्परेचर कडे हीट जी आहे ती हीट कन्वे होत नाही. तर हे सुद्धा काय की सेकंड लॉचं आहे स्टेटमेंट. तर ह्याच्यातले जे स्टेटमेंट आपण बरेचसे बघितले तर ह्यातले बरेचसे स्टेटमेंट आपल्याला फॅमिलियर वाटत नाहीत की काहीतरी जरा वेगळंच आहे असं वाटतं. ठीक आहे. तर आपलं जे फॅमिली स्टेटमेंट आहे ते पण याच्यामध्ये आहेच. आणि हे स्टेटमेंट आपल्याला माहित असावेत. फक्त मी ओझर सांगतोय, सगळे स्टेटमेंट तुमचे पार्ट असले पाहिजे असं काही नाही. तर काय स्टेटमेंट ऍक्च्युअली कुठले कुठले त्याचा थोडक्यात अंदाज असावा. तर आपल्याला माहित असलेलं स्टेटमेंट म्हणजे हे आहे. देर इज अ नो एनी मशीन विच हॅज 100% ऑर युनिट इफिशियन्सी. म्हणजे जगामध्ये असं एक ही मशीन नाही की ज्याची 100% इफिशियन्सी आहे. म्हणजे 100% एनर्जी गेट कन्वर्टेड इन टू वर्क असं होत नाही. तर असं नाही म्हणून सांगितले. त्याच्याबरोबर आणखीन काही स्टेटमेंट आहे. तर इथे एक स्टेटमेंट आहे. इट इज इम्पॉसिबल टू कन्स्ट्रक्ट ए मशीन विच विल कन्वर्ट हीट इनटू एन इक्विव्हॅलंट अमाऊंट ऑफ मेकॅनिकल वर्क. ते पण मी आताच सांगितलं. आपण तेच जगामध्ये असं एकही मशीन नाहीये की जे एनर्जीचं पूर्ण वर्कमध्ये कन्व्हर्जन करू शकतं. म्हणजेच काय की कन्वर्ट हीट इनटू ए इक्विव्हॅलंट अमाऊंट ऑफ एनर्जी. म्हणजे हीटमध्ये जेवढी एनर्जी आहे तेवढ्याच एनर्जीचं वर्कमध्ये कन्व्हर्जन करणारे आतापर्यंत जगामध्ये कुठल्याही प्रकारची मशीन नाही. तर दिस इज स्टेटमेंट ऑफ द सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. आणि आणखीन एक इंटरेस्टिंग स्टेटमेंट आहे ते म्हणजे की एंट्रॉपी ऑफ द युनिव्हर्स इज इन्क्रीजिंग. एंट्रॉपी ऑफ द युनिव्हर्स इज इन्क्रीजिंग while free energy is decreasing, but the total energy of the universe is always constant. बघा मी काय सांगतो, एंट्रॉपी ऑफ युनिव्हर्स इज इन्क्रीजिंग while free energy is decreasing, but the total energy of the universe is always constant. But the total energy of the universe is always constant. म्हणजेच याला काय म्हणू शकतो आपण, एंट्रॉपी ऑफ द युनिव्हर्स टेंड्स टुवर्ड्स मॅक्सिमम. एंट्रॉपी ऑफ द युनिव्हर्स टेंड्स टुवर्ड्स मॅक्सिमम म्हणजे युनिव्हर्सची जी एंट्रॉपी आहे ती काय व्हायला लागली की वाढत चाललेली. एंट्रॉपी ऑफ द युनिव्हर्स इज इन्क्रीजिंग. ठीक आहे. आणि आणखीन एक शॉर्ट मध्ये त्याला काय म्हणू शकतो की ऑल स्पॉन्टेनियस प्रोसेस आर इरिव्हर्सिबल. हे ऍक्च्युअली सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्सचं स्टेटमेंट आहे. ह्याच्यात बाकीचे जे स्टेटमेंट्स आहेत ते फार काय तुम्हाला जर म्हणजे डोक्यात शिरत नसतील तर यू जस्ट रिमेंबर दिस टू स्टेटमेंट्स. म्हणजे काय की देर इज नो एनी मशीन इन दिस युनिव्हर्स विच हॅव 100% ऑर युनिट इफिशियन्सी, किंवा एंट्रॉपी ऑफ द युनिव्हर्स इज इन्क्रीजिंग while free energy is decreasing but total energy remains constant. टोटल एनर्जी कॉन्स्टंट होते राहते, एंट्रॉपी वाढते पण फ्री एनर्जी जी आहे ती कमी होते ऍक्च्युअली. सो दिस इज द स्टेटमेंट ऑफ द सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. मला वाटतं आपल्याकडे फक्त 1 मिनिट वेळ राहिलेला आहे, तेवढ्यात आपण थर्ड लॉ जो आहे त्याचं स्टेटमेंट बघून घेऊया. तर या एका स्लाइड मध्ये तुम्हाला 4 स्टेटमेंट्स जे आहेत तर ते बघायला मिळतील. तर इथे दिलेलं बघा, इफ टू बॉडीज ए अँड बी आर इन थर्मल इक्विलिब्रियम विथ थर्ड बॉडी सी, then body A and B are also in thermal equilibrium with each other. तर ते स्टेटमेंट जे आहे ते आपण सुरुवातीलाच बघितलं. आणि शेवटचं जे स्टेटमेंट आहे थर्ड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स, तर ते काय, द व्हॅल्यू ऑफ द एंट्रॉपी ऑफ प्युअर परफेक्टली क्रिस्टलाइन सबस्टन्सेस आर 0 ऍट 0 डिग्री केल्विन. बरोबर आहे. ऍट ऍब्सोल्यूट 0 टेम्परेचर म्हणजे ऍब्सोल्यूट 0 टेम्परेचरला परफेक्टली क्रिस्टलाइन सॉलिडची एंट्रॉपी ही 0 असते. हे थर्ड लॉचं स्टेटमेंट आहे. त्याच्याविषयी आपण पुढच्या टॉपिक मध्ये डिस्कशन करूया, कारण आपला एक टॉपिक आहे थर्ड लॉ वरतीच आहे, टोटली थर्ड लॉ वरती. सो विल डिस्कस दिस स्टेटमेंट लेटर ऑन. ठीक आहे. तर उद्याच्या लेक्चरला आपण काय करूया की कार्नोट सायकल आणि इट्स एफिशियन्सी हा जो कन्सेप्ट आहे तो सुरू करूया.